सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। तळ कोकणातील देवगड तालुक्याच्या गादीवर आमदार नितेश राणे विराजमान झाले। त्यानंतर देवगडचं हरवलेलं वैभव मी परत आणणार असं सूचक वक्तव्य करत त्यांनी राष्ट्रीय चित्रपट महोत्सव देवगडात घडून आणला। त्याचेच फलित म्हणून देवगडमध्ये मराठी चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे। पाहूया सिंधुदुर्ग लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। धर्तीवरचा स्वर्ग अशी कोकणची ओळख आहे, मात्र तळ कोकण आजही काही ना काही गोष्टीमुळे उपेक्षित राहिलाय। 2014 साली तळ कोकणामध्ये देवगड तालुक्याच्या गादीवर नितेश राणे युवा लोकप्रतिनिधी म्हणून आमदारपदी विराजमान झाल्यानंतर देवगडचं हरवलेलं वैभव मी परत आणणार असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं। त्यानंतर त्यांनी वॅक्स म्युझियम, स्कुबा डाईव्ह यासारखे पर्यटन प्रकल्प आणले। त्यात देशातील पहिलं कंटेनर थिएटर देवगडमध्ये उभारलं। राष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या माध्यमातून देवगड चित्रपटसृष्टीच्या नकाशावर आणलं। त्याचंच फलित आज देवगडवासियांना अनुभवायला मिळतंय। राजकारणात घोषणाबाजी बरीच होते, पण केलेली घोषणा जीव ओतून पूर्ण करण्याची तळमळ फक्त आमदार नितेश राणे यांच्यामध्येच असल्यानं देवगड म्हटलं की चटकन नितेश राणे हे समीकरण आता घट्ट बनत चाललंय। देवगड तालुक्याला जोडणारा सागरी महामार्गावरचा महत्त्वाचा तारामुंबरी मीठमुंबरी पूल खुला करून देवगड पर्यटनाचं दालनच त्यांनी खुलं केलं। देवगडचं अप्रतिम निसर्ग सौंदर्य पाहून चित्रपट सृष्टीतील नामवंत कलाकार, दिग्दर्शक, निर्माते चित्रीकरणासाठी परदेशी न जाता कोकणाकडे वळू लागलेत। अप्रतिम निसर्ग, स्वच्छ समुद्रकिनारा असं लोकेशन पाहिलं की कलाकार मंडळी कोकणातच शूटिंग करण्याची इच्छा प्रकट करतात। देवगडमध्ये एका मराठी चित्रपटाच्या शूटिंगच्या निमित्तानं 80 जणांची टीम कुणकेश्वर, मिठमुंबरी इथं दाखल झाली आहे। परदेशात देखील असं लोकेशन मिळणार नाही इतकं सुंदर लोकेशन या कोकणात असल्यानंच शूटिंगच्या निमित्तानं आम्हाला हे भाग लाभलं। हे पाहून संपूर्ण फिल्म कोकणात शूट करण्याचा निर्णय घेतला असं मराठी चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी आलेले निर्माता व कलाकार सुनील मगरे यांनी सांगितलं। सध्या देवगड तालुक्यात मिठमुंबरी बीच, कुणकेश्वर बीच या ठिकाणी या चित्रपटाचं चित्रीकरण सुरू असून दिवाळीपूर्वी हा चित्रपट सिनेरसिकांच्या भेटीला येणार आहे। शूटिंगच्या निमित्तानं इथल्या स्थानिक कलाकारांना एक संधी उपलब्ध होत आहे। कोकणात चित्रीकरण झालेल्या या चित्रपटाची आतुरता सर्वांनाच आहे। तर आम्ही डे 1ला डिसाईड केलं होतं की आपण ज्यावेळेस कोकणामध्ये लोकेशन हंटिंगसाठी जाऊया, त्यावेळेस मग आम्हाला असं वाटलं की बहुतेक कोकणातले सगळेच भाग आम्ही बघून घ्यावेत। तर माझे जे सहकारी प्रोड्युसर आहेत महेश धुमाळ आणि जितेंद्र धुमाळ, त्यांनी सगळ्यांनी आम्ही मिळून डिसाईड केलं की आपण पूर्ण फिल्म कोकणात करावी। ज्यावेळेस आम्ही पूर्ण इकडचे लोकेशन वगैरे बघितलं, खरंच असं मी इतर निर्मात्यांना सांगतो की त्यांनी जास्तीत जास्त चित्रपटाची निर्मिती कोकणात करावी। कारण आपण चांगले लोकेशन शोधण्यामध्ये आपण बाहेर जातो इकडे तिकडे, तर तुम्ही अख्खं कोकण जर बघितलं ना तर खरोखर निसर्गाचा एक आगळा वेगळा असा भाग इथे तुम्हाला पाहायला मिळेल। आणि जी कोणी इथे चित्रपट निर्मिती करताना त्यांना असं वाटेल की तुम्ही कोकणात नाही इतर कोणत्या ठिकाणी आहेत, असे ठिकाणं आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळाले। तर आम्ही अगोदरच डिसाईड केलं की आमची जी फिल्म आहे ही आम्ही पूर्ण कोकणामध्ये करतो आहे। आणि मी इतर प्रोड्युसरलाही सांगतो की तुम्ही इथेच जास्तीत जास्त रत्नागिरी, कोकणामध्ये वगैरे शूट करावं। थँक्यू। कोणते लोकेशन आपण या चित्रीकरणासाठी वापरलं? आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिठमुंबरी, त्याच्यानंतर कुणकेश्वर बीच आणि कातवन अशा ठिकाणी आम्ही शूट करतो आहे। आणि अतिशय असे सगळ्यांना मी सांगतो की असे ठिकाण मी याच्या अगोदर लोकेशन हंटिंगला गेलो, मला कुठे मिळाले नाहीत। एवढ्या जबरदस्त सिनॅरी इथं पाहायला मिळणार आहे। आणि ज्यावेळेस पूर्ण फिल्म शूट होऊन तुम्ही थिएटरमध्ये पाहाल त्यावेळेस तुम्हाला एक वेगळं असं वाटेल की ही फिल्म नक्कीच कोकणामध्ये शूट नाही झालेली, पण ही फिल्म कोकणातच पूर्ण शूट होते। आणि गावकऱ्यांचाही खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आम्हाला। त्यांची फिल्म पाहण्याची उत्सुकता, शूटिंग पाहण्यासाठी सकाळीच बिचारे येऊन उभा राहतात। कोणी कॅमेरामॅनला याला त्याला कोणी तंग नाही करत आहे। आणि खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी आम्हाला, आणि कोऑपरेटिव्ह आहे खूप। आणि मी इतर निर्मात्यांना तेच सांगतो की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त कोकणाकडे लक्ष द्यावं आणि जास्तीत जास्त चित्रपटांची इथं निर्मिती करावी। धन्यवाद।